नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. अक्षरशः खरोखर मोराची हेअरस्टाईल आज मी केलेली आहे आणि खूप जास्त ट्रेंडिंग होती, खूप जास्त डिमांडमध्ये ही हेअरस्टाईल. मला कदाचित वेळ लागला ही हेअरस्टाईल करायला, पण फायनली आपण ही हेअरस्टाईल केली आहे. तर हेअरस्टाईलला आता सुरुवात करूयात. पण हेअरस्टाईलला सुरुवात करण्याआधी तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता लगेच सबस्क्राईब करा. तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर तुम्हाला माझ्या नवीन नवीन एरियावरती हॉरिझॉन्टल सेक्शन काढून मी त्याला पेपर किंवा नेट बॅक कॉमिंग करते आणि प्लेन असं स्टफिंग क्रिएट करून घेते आहे, ज्याच्यावरती आपली जी पिकॉक ब्रेड आहे ती खूप छान स्टेबल राहील. आणि तुम्हाला स्ट्रेट बॅक कॉमिंग करायचं आहे, क्रॉस बॅक कॉमिंग नाही करायचं आहे. एकदा बॅक कॉमिंग झाल्यानंतर त्याच्यावरती तुम्ही अशा प्रकारचा डोनट ओपन करून ही नेट यूज करू शकता. त्याच्यामुळे तुमच्या स्टफिंगला एक थोडासा जर विरळ केस असेल तर एक स्टेबिलिटी मिळते आणि दाटपणा येतो. तर त्यानंतर परत एक हॉरिझॉन्टल लेअर आपण घेतलेला आहे 01 या पॉईंटवरून आणि त्याचा पुन्हा एकदा स्ट्रेट पेपर नेट बॅक कॉमिंग करतो आहे आणि पुन्हा अजून एक लेअर स्ट्रॉंग आपला स्टफिंग क्रिएट व्हावा म्हणून दोघांना क्रिएट करतो. सेक्शन्सला व्यवस्थित आपल्याला मर्ज करायचं आहे आणि त्यानंतर अशा प्रकारचा एक आपल्याला साचा आपण म्हणू शकतो किंवा आपल्या हेअरस्टाईलच्या भाषेमध्ये स्टफिंग आपण याला म्हणतो. पेपर किंवा नेट बॅक कॉमिंग यूज करून हा आपल्याला स्टफिंग क्रिएट करायचा आणि याच्यावरती आता एक ब्रेड म्हणजे आपली आवडती फेवरेट पिकॉक ब्रेड जी आपण आज क्रिएट करतो ती करायची. त्याच्यानंतर 1 बाय 1 हॉरिझॉन्टल सेक्शन घेऊन फक्त क्रिस क्रॉस आपल्याला लावायचं आहे. एक बॉबी पिनचा यूज करून आपल्याला एकदम खाली बॉबी पिन लावायचे आणि त्यानंतर स्प्रेडिंग टेक्निक यूज करून, स्प्रेडिंग टेक्निक ही इंटरनॅशनल टेक्निक आहे, सो ही टेक्निक यूज करून तुम्हाला छान लाईन्स द्यायच्या त्याच्यावरती. स्प्रेडिंग टेक्निक झाल्यानंतर पुलिंग टेक्निकचा वापर करून आपल्याला त्याच्यावरती 3 ते 4 लाईनिंग क्रिएट करायच्या. स्प्रे मारून हार्ड स्प्रे मारायचा आहे, जे की हार्ड किंवा होल्ड स्प्रेसुद्धा म्हणू शकता. ज्या स्प्रेने तुमचे लाईनिंग्स होल्ड होतात तो स्प्रे मारून तुम्हाला छान त्याला लाईनिंग त्याचे ज्या तुम्ही क्रिएट केल्या त्या छान एकदम स्टेबल ठेवायचा. त्यानंतर दुसऱ्या साईडने परत अनदर साईड असा क्रिस क्रॉस तुम्हाला घ्यायचं आहे. जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता सेम त्याच पद्धतीने उजव्या साईडचे फ्लॅप डाव्या साईडला, डाव्या साईडचे फ्लॅप उजव्या साईडला असं क्रिस क्रॉस करत बॉबी पिनने किंवा यू पिनने तुम्ही स्प्रेडिंग टेक्निक यूज करून त्याच्यावरती पुलिंग टेक्निकने तुम्ही लाईनिंग क्रिएट करू शकता. 1 बाय 1 मी असं हे एकामागे क्रिएट करते आहे, खाली 1 त्याच्यानंतर 2 मग 3 मग 4 मग 5 आणि पुन्हा मग अशी जास्त लेअर्स, कमीपासून जास्तीत जास्त लेअर्सवरती आपल्याला जायचं आहे. जास्तीत जास्त 6 लेअर्सवरती ठीक वाटतात, त्याच्यापेक्षा जास्त नको नाही तर ती बाहेरच्या बाजूने जास्त चांगले नाही वाटणार. 1 बाय 1 सेक्शन घेत मी, तुम्ही पाहू शकता रिपीट अँड रिपीट बघितल्यामुळे तुम्हाला ती हेअरस्टाईल लगेच समजेल की कशी क्रिएट केली गेली. या हेअरस्टाईलमध्ये आपल्याला 3 इंटरनॅशनल टेक्निक शिकायला मिळतात. एक म्हणजे बॅक कॉमिंग कसा करायला पाहिजे पेपर किंवा नेट स्टफिंगसाठी, किंवा तुम्हाला स्प्रेडिंग टेक्निक इथे बघायला मिळते, त्यानंतर पुलिंग टेक्निक पण इथे तुम्हाला बघायला मिळते. तर ही टेक्निक शक्यतो रशियन हेअरस्टाईलमध्ये ज्याच्यामध्ये स्प्रेडिंग किंवा पुलिंग या गोष्टी या टेक्निक यूज केल्या जातात त्याच्यामध्ये ह्या टेक्निकचा यूज होत असतो. तर या टेक्निक शिकण्यासाठी तुम्हाला स्पेशल असं काय नाही करायचं, आपल्या बेसिक टॅडवनच्या कोर्समध्ये आपण रशियन हेअरस्टाईलच्या ज्या टेक्निक आहेत त्यासुद्धा सांगत असतो. ॲक्च्युली या टेक्निक असतात, या टेक्निक यूज करून ज्या हेअरस्टाईल होतात त्याला ती वेगवेगळी नावं पडतात. सो तुम्हाला आपल्या बेसिक टॅडवनच्या कोर्समध्ये या अशा टेक्निक तुम्हाला शिकवल्या जातात, बिकॉज याच्यामुळे एकदा स्प्रेडिंग जमलं पुलिंग झालं की तुम्ही हवे ते पॅटर्न तुम्ही तुमच्या हेअरस्टाईलमध्ये यूज करू शकता. बिकॉज पुलिंग स्प्रेडिंग ट्विस्टिंग ह्या अशा ज्या टेक्निक आहेत बॅक कॉमिंग करणं, या टेक्निक सर्रास हेअरस्टाईलमध्ये तुम्हाला उपयोगी येतातच. सो 1 बाय 1 तुम्ही पाहू शकता की 3 2 1 2 3 4 असं मी फ्लॅप बनवते आहे. जसं जसं खालून वरती येते तसं तसं मी बॉबी पिनची साईज वरच्या दिशेला, त्याची जी मधली लेंथ आहे ती वरच्या दिशेला मी करत चाललेली आहे. आधी सुरुवातीला पाहिलं असेल की अगदी छोटीशी फ्लॅप खाली उरली होती, पण जसं जसं वरती येतो तशी तशी मोठ्या मोठ्या साईजची फ्लॅप वरती राहते आणि मग ती फ्लॅप मला व्यवस्थित मर्ज करायची, बिकॉज नंतर ते उरलेले हेअर्स तुम्हाला पॅटर्नमध्ये प्रॉब्लेम क्रिएट नाही केलं गेलं पाहिजे. प्रत्येक फ्लॅप स्प्रेडिंग झाल्यानंतर तुम्हाला पुलिंग टेक्निक ही यूज करायची, बिकॉज पुलिंग टेक्निक केल्यानंतरच तुमच्या लाईनिंग व्यवस्थित विजिबल होऊ शकतात. जितक्या छान लाईनिंग तुम्ही विजिबल कराल तितकं व्यवस्थित तुमचा तो पॅटर्न दिसणार आहे. या हेअरस्टाईलसाठी क्रिम्पिंग करणं गरजेचं आहे की नाही आहे, तर जर तुम्ही विदाउट क्रिम्पिंग ही हेअरस्टाईल कराल तर हेअरस्टाईल ही जमेलच, बट विथ क्रिम्पिंग कराल तर तुम्हाला फिनिशिंग जास्त येईल आणि तीच तर खरी मेहनत आहे ना की फुल क्रिम्पिंग करून. आता क्लायंटवरती ही हेअरस्टाईल आपल्याला ऑफकोर्स करायची नाहीच आहे, पण आपण एक क्रिएटिव्ह हेअरस्टाईलिस्ट म्हणून तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ मी पोहोचवते की युनिक गोष्टी पण आपल्याला करता यायला पाहिजे, कारण की कमर्शियल वर्क आणि थोडंसं रिप्रेझेंटिव्ह वर्क हे दोन्ही मेकअप आर्टिस्टला हेअरस्टाईलिस्टला यायला हवं.
सो इट्स डिपेंड तुम्हाला मेकअपची आवड आहे की हेअरस्टाईलची आवड जास्त आहे हे कमेंट करून मला सांगा की तुम्हाला दोन्हीपैकी जास्त काय आवडतं किंवा माझ्या मेकअप किंवा हेअरस्टाईलमध्ये तुम्हाला दोन्हीपैकी काय सगळ्यात जास्त आवडतं. त्यानंतर मी बॅककॉमिंग करून पफ क्रिएट केलेला आहे. आता बॅककॉमिंगमध्ये आणि पाठीमागच्या बॅककॉमिंगमध्ये पफच्या बॅककॉमिंगमध्ये आणि स्टफिंगच्या बॅककॉमिंगमध्ये खूप फरक आहे तो आता ज्यांना कळाला असेल ते कमेंट करून सांगतीलच. पण असं फक्त व्हिडिओ बघून तुम्हाला समजत नाही बिकॉज व्हिडिओमध्ये खूप साऱ्या वेगवेगळ्या टेक्निक असतात पण ते जेव्हा डिटेलमध्ये आपण शिकवतो त्या टायमिंगला तुम्हाला ते समजतं की कोणत्या गोष्टीसाठी कोणत्या टाईपचं बॅककॉमिंग केलं पाहिजे, का केलं पाहिजे, कशासाठी हे केलं जातं हे सगळं तुम्हाला बेसिक टू ॲडव्हान्सच्या कोर्समध्ये इन डिटेल सांगितलं जातं. त्याच्यानंतर बॅककॉमिंग करून पफ क्रिएट केल्यानंतर ना चॉईस तुमची, तुम्हाला लाईन क्रिएट करायची असेल तर करा, नसेल करायचं तर नका करू. इथे मी थोडीशी डीप पुलिंग दिली कारण की ह्या हेअरस्टाईलमध्ये जर तुम्ही लाईन वर्क केलं तर डीपमध्ये लाईन असेल तर चांगलं दिसेल. ब्रायडल पुलिंग इथे चांगली नाही दिसणार, थोडीशी डीप पुलिंग असेल तर ते पाहायला सुंदर वाटेल. म्हणून मी इथे डीप पुलिंग देऊन लाईन्स क्रिएट केल्या गेल्या, त्याला हार्ड स्प्रेने त्याला एकदम शार्प केलं गेलं आणि तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये की कसं दिसतं. ज्या ठिकाणी यूपिन लावले ते यूपिन का लावले असेल याचं कमेंट बॉक्समध्ये मला उत्तर द्यायचं आहे. तुम्हाला ही हेअरस्टाईल कशी वाटली पाहताना आणि तुम्ही ट्राय केली का, ट्राय केली असेल तर काय प्रॉब्लेम्स आले किंवा तुम्हाला कसं वाटलं ही हेअरस्टाईल ट्राय करून, ह्या हेअरस्टाईलचा या व्हिडिओचा तुम्हाला फायदा झाला का, अशा प्रकारचे व्हिडिओ मी बनवायला हवेत का. सगळ्यात जास्त आवडणारी जर कोणती फ्लॅप असेल तर आत्ता जी चालू आहे ती मला सगळ्यात जास्त आवडली फ्लॅप बिकॉज त्याचे लाईनिंग बघा तुम्ही किती शार्प दिसतात आणि मला ते खूप आवडलं. तर आदर पण छान आल्या पण तीवाली जरा जास्तच फिनिशिंगमध्ये वाटली. सो तुम्ही मला कमेंट करून सांगायचं की तुम्हाला ही टेक्निक आवडली का, माझ्या टेक्निक आवडतात का, मी अजून तुम्हाला हेल्पफुल असे व्हिडिओ बनवू का आणि कोणत्या कोणत्या टाईपचे किंवा तुम्ही डिमांड करा चला मी तुमच्यासाठी वेगवेगळ्या हेअरस्टाईल आता ट्राय म्हणजे माझ्याकडे खूप व्हिडिओ आहेत, यु नो खूप सारे व्हिडिओ, तर मी ते तुमच्यासाठी टाकत जाईल. त्याच्यातून तुम्हाला जे काही शिकता येईल तुम्ही ते शिकत जा. याच्यामध्ये 100% प्रश्न अडणारच आहेत आणि त्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला बेसिक टू ॲडव्हान्सच्या कोर्समध्ये खूप सोप्या पद्धतीने मिळतात बिकॉज व्हिडिओतून कुठल्याही गोष्टीचं उत्तर आपण सांगू पण ते तुम्हाला समजेल असं नाही. त्याच्यामुळे एकामागे एक आपण हे करतो आहे, फ्लॅप कंटिन्यू करतो आहे. शेवटचा टप्पा आलेला आहे, हीच हेअरस्टाईल अजून वेगळ्या पद्धतीने पण करता येते. जसं आपण खालून वरती आलो तसं वरतून खाली पण येता येतं, बट ही तुमची चॉईस आहे की तुम्हाला कशा पद्धतीने करायचं. मला हार्ड टू इझी जायला आवडतं बिकॉज इझी सगळ्यांना जमतं पण अवघडातून सोप्यामध्ये छोटीशी केस आलेले त्याच्यामुळे त्यांना एकदम व्यवस्थित हार्ड चॅलेंज पहिले घेते लावून खालून वरती आले मला हेअरस्टाईल आवडली असेल तर नक्की नक्की खाली येतात वगैरे करून जास्त शेअर करा, व्हायरल करा या व्हिडिओला. जर हा व्हिडिओ म्हणजे की असं छान छान हेअरस्टाईल व्हिडिओ असा व्हिडिओ व्हायरल कसं बनवून जातो तुम्ही व्हिडिओमध्ये बघून शिकू शकता. अजून किती व्हायरल करा, शेअर करा, कमेंट्स मला जास्तीत जास्त पाहिजे. तुमच्या कमेंट्सवरून अजून उत्साह येतो की मी नवीन नवीन हेअरस्टाईल तुमच्यासोबत शेअर करेल असं. आणि त्यानंतर अशा पद्धतीने माझी हेअरस्टाईल होत आलेली आहे. जर तुम्हाला पण अशा टेक्निक शिकायच्या असतील वेगवेगळ्या इंटरनॅशनल पण तर तुम्ही आपला बेसिक ॲडव्हान्सचा कोर्स जॉईन करू शकता ज्याच्यामध्ये तुम्हाला इन डिटेल बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत हेअरस्टाईल आणि मेकअप दोन्हीही शिकवलं जातं. तुम्हाला अशा टेक्निक शिकवलं जातं ज्याच्यामुळे तुम्ही एकच नाही तर असंख्य हेअरस्टाईल करू शकता. सो आपल्या क्लासेसमध्ये याच गोष्टींना जास्त फोकस असतो की तुम्हाला किती जास्तीत जास्त टेक्निक शिकवलं. तुम्हाला खाली व्हॉट्सअप नंबर देते. आपली या वर्षाची शेवटची बॅच जी ऑक्टोबरची आहे त्याचे ॲडमिशन्स 75% फुल झालेले आहेत. तर तुम्हाला पण जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप करा. आपला कॉलिंगचा नंबर चालू नाही आहे. आपण मल्टी कलरचे आता फिरता कलर ज्याला बोलतो त्या कलरचे बीट्स लावणार आहेत पण त्याआधी आपण जो मोराला जसा कलर असतो मोरपंखी कलर तो आपण ह्या फ्लॅपच्या बरोबर सेंटरवरती देतो आहे. थोडासा शेड क्रिएट करते आहे. मी आय शेडो पॅलेट वापरते. ती आय शेडो पॅलेट मी रेग्युलर आय मेकअपसाठी नाही वापरत. ती माझ्याकडे एक एक्स्ट्राची अशीच पडलेली आय शेडो पॅलेट आहे बिकॉज एकदा आपण हेअरला लावलं की तेच परत आईजवरती लावणं मे बी इट्स रॉंग. सो जी आय शेडो पॅलेट मी वापर आपल्याकडे बऱ्याच आय शेडो पॅलेट असतात जे आपल्याला यूजफुल नाही होत तर अशा आय शेडो पॅलेट आपण इथे वापरू शकतो. बट जी रेग्युलर तुम्ही मेकअपला वापरता तीच आय शेडो पॅलेट आपण हेअर ॲक्सेसरीसाठी म्हणून यूज नाही केल्या पाहिजेत. हायजीन मेंटेन नाही राहत क्लायंटला प्रॉब्लेम होऊ शकतो. सो तुमच्या इन्फॉर्मेशनसाठी सांगितलं की मी ऑलरेडी जी आय शेडो पॅलेट वापरत नाही फेसवरती ती आय शेडो पॅलेट इथे वापरते. सो बीट्स लावलेले आहेत मी मल्टी कलरचे जे फिरता कलर असं वेगवेगळ्या कलरचे आहेत त्याच्यामध्ये आणि त्याच्याने अजून हेअरस्टाईलची शोभा वाढली. जो मी मध्ये मोरपंखी कलर दिला तो द्यायची गरज होती की नव्हती हे कमेंट करून सांगा. ते चांगलं दिसतं आहे का नाही दिसतं हे पण कमेंट करून सांगा. ही हेअरस्टाईल शक्यतो जर हायलाईट हेअर असेल किंवा कलरवाले हेअर असेल तर जास्त सुंदर दिसेल ब्लॅक हेअरपेक्षा. सो ट्राय करा की तुम्ही हेअरस्टाईल ट्राय कराल तर कलरवाल्या हेअरवरती कराल.